हिंदू व्यापाऱ्यांच्या दुकानातून मुसलमानांनी खरेदी करू नये असं आवाहन आणि फतवा काढल्याची क्लिप मुंबईत कुर्ला भागात फिरतीये. मात्र खरंच असा फतवा निघालाय का? अशा फतव्यांचा परिणाम होईल असा आपला समाज दुधखुळा आहे का? पहा हा रिपोर्ट. मुंबईतल्या कुर्ल्याचा हा स्टेशन रोड, वाहतूक नेहमीप्रमाणे सुरू आहे. पवित्र रमजानचा महिना सुरू असल्यानं दुकानात खरेदीसाठी मोठी गर्दी आहे. मुंबईच्या विविध भागातून कुर्ल्याच्या मार्केटमध्ये खरेदीला लोक येतात. हिंदू व्यापाऱ्यांच्या दुकानातून मुस्लिमांनी खरेदी करू नये असा फतवा निघाल्याची क्लिप कुर्ल्यात व्हायरल होती आहे. मात्र क्लिप व्हायरल झाली असली तरी त्याचा व्यवहारावर कुठलाही परिणाम झालेला नाही. मुंबईच्या कुर्ला या ठिकाणी एक फतवा निघाला होता की ज्या ठिकाणी मुसलमानांनी फक्त मुसलमानांच्या दुकानातूनच सामान खरेदी करावं, हिंदूंच्या दुकानात जाऊ नये. ह्या गोष्टीसाठी आम्ही या मुंबईच्या कुर्ला विभागात जाऊन पूर्ण बघितलं आणि एक लक्षात आलं आहे की या ठिकाणी अशी कोणतीही गोष्ट नसून फक्त आणि फक्त येणाऱ्या ज्या निवडणुकीसाठी काहीतरी हिंदू आणि मुस्लिम या दोन गटांमध्ये वाद निर्माण करणे हा एकच उद्दिष्ट असल्याचं समोर येत आहे. हे संचल नावाचं कपड्याचं दुकान, दुकानाचे मालक दुर्गाराम हे हिंदू. मात्र या दुकानात नजर टाकली तर सर्व जाती धर्माचे ग्राहक दिसून येतील. फतवे वगैरे खरंच काढले असले तरी ते केवळ मोबाईलवरच असल्याचं दिसतंय. प्रत्यक्ष बाजारात फतव्याचा काहीही परिणाम झालेला नाही. संचल दुकानाप्रमाणेच सौंदर्य प्रसाधनांच्या दुकानातही असंच चित्र दिसतंय. मैं 20 साल से इधर हूँ, मेरे को तो ऐसा कुछ नहीं लग रहा है. मेरा ऐसा कंटिन्यू जैसा चल रहा है वैसा ही चल रहा है. वैसा कुछ मतलब मेरे को असर नहीं है कुछ ऐसा उसका, ऐसा कोई अफवाह का है या उसका कुछ है ऐसा ये नहीं है. मेरा वैसा है वैसा ही है. धंधा तो व्यवस्थित है पण गिराईक पण चांगले आहेत आणि काही भांडणं होत नाहीत, व्यवस्थित चाललेलं आहे आणि क्राऊड जास्त आहे. फतवाबद्दल काही नाही आहे, असा फक्त अफवा आहे बस. 2019 निवडणुकांआधी हे असले फतवे काढून किंवा त्याच्या अफवा पसरून दोन धर्मात तेढ निर्माण करण्याचा डाव आहे असा स्थानिकांनी आरोप केलाय. खरेदी करणारा हा ग्राहक असतो आणि विक्री करणारा व्यापारी असतो. इथं समोरचा कोणत्या धर्माचा आहे याचा कधीच फरक पडला नाही, पडतही नाही. लोग हिंदू लोग का दुकान अच्छा चलता है, मुस्लिम लोग का दुकान अच्छा चलता है. तब हम लोग भाईचारे से मिलजुल के खाते पीते हैं. वो हमारे ईद में, हम लोग उनके ईद में जाते हैं, वो हमारे दिवाली में आते हैं. उसमें कोई लफड़ा नहीं है, तब एक ही है हम लोग. सब लोगों की दुकानें हैं यहाँ पे. हम लोग उनके यहाँ से खरीद रहे, हमारे खुद के घर के बच्चों के हम लोग उनके यहाँ से खरीद रहे और उन लोग हमारे यहाँ से लेके ले रहे, हमारे दुकान से शर्ट पैंट सब ले रहे. ऐसा कुछ भी हमारे लोगों के बीच में ऐसा नहीं है. ये सब इलेक्शन नज़दीक आ रहा है, सिर्फ इस वजह से ये सब चल रहा है, बाकी ऐसा कुछ नहीं. हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब आपस में भाई भाई. रमेश भाई की दुकान है, वहाँ से सामान लिया, उनसे हमारा बहुत सालों का व्यवहार है. और यहाँ पे भी आगे भी हम जितनी भी दागिने का अपना व्यापार वो करना रहता है, वो भी सब मारवाड़ी हमारे भाई है, उनसे भी हमारा सालों का व्यवहार है. तो सब बेकार की बातें और अफवाह है और कुछ नहीं. फतवा ही केवळ अफवा असल्याचं दिसून येत आहे. असे फतवे अफवा पसरायला लागल्या की एक नक्की समजा, निवडणुका जवळ आल्यात. मात्र या अफवांवर आणि फतव्यांवर विश्वास ठेवायला भारतीय समाज नक्कीच दूधखुळा नाही. ये पब्लिक है, ये सब जानती है. आम्ही स्वतः कुर्ला विभागात फिरलो, अशा कोणत्याही प्रकारची या ठिकाणी गोष्ट नव्हती. हिंदूंच्या दुकानामध्ये मुसलमान खरेदी करत होते, मुसलमानांच्या दुकानामध्ये हिंदू खरेदी करत होते. अतिशय एक मिळजुळीचं वातावरण या ठिकाणी होतं. येणाऱ्या निवडणुकीसाठी हिंदू आणि मुस्लिम या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण करण्याचं कार्य या क्लिपमुळे होत होतं. या गोष्टींवर विश्वास ठेवू नये, ही अफवा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.